नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनची सुरुवात करते। या क्षणाच्या अतिशय महत्त्वाच्या बातमीनं परीक्षांकरता देशभरात एकच सूत्र हवं असं मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान मोदींकडे मागणी केली आहे। औषधांच्या उपचार पद्धतीस मान्यता मिळावी, राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज पुरवठा व्हावा अशी देखील मागणी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे केलेली आहे। यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्याकडून। हेमंत, का अधिक माहिती या संदर्भात प्रमुख मागण्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे केलेल्या आहेत? लागवी पंतप्रधानांबरोबर जी महत्वाची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग चर्चा झाली, बैठक झाली, यामध्ये जो आढावा मांडला तो मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी हेच मांडला की परीक्षाबाबतचा जो निर्णय आहे तो एकसूत्री पद्धतीने सर्व देशात असला पाहिजे आणि लगेच परीक्षा घेण्याच्या स्थितीत आम्ही नाही आहोत। अव्यावसायिक अभ्यासक्रमासाठी राज्य सरकारने गेल्या वर्षीच्या गुणांच्या आधारे गुण निश्चिती करण्याचा फॉर्म्युला तयार करण्याचे ठरवले आहे। ज्या विद्यार्थ्यांना अशा रीतीने मिळालेल्या गुणांवर समाधान नसेल त्यांना अंतिम परीक्षा देण्याची संधी देखील असेल अशी माहिती मुख्यमंत्री यांनी दिली आहे। आणि त्यामुळे ज्या संदर्भातला जो वाद आहे राज्यपाल आणि मुख्यमंत्री आणि राज्य सरकारमधला की परीक्षेच्या संदर्भातला एटीकेटीचा प्रश्न आहे, या सर्व गोष्टीवरना आता पंतप्रधान नेमका निर्णय काय घेत आहेत यावर कुठेतरी स्पष्टता पंतप्रधानांकडनं आणि केंद्र सरकारकडनं येऊ शकते अशा पद्धतीने बोलत आहे। आणि उपचार पद्धतीनेही मान्यता मिळाली पाहिजे। कोरोनाशी मुकाबला करताना निश्चित उपचार नाही आहेत, मात्र विविध औषधांचा समावेश असलेल्या उपचार पद्धतीबाबत सकारात्मक परिणाम दाखवत आहेत। त्यामुळे त्यांना लवकरात लवकर मान्यता मिळावी या संदर्भातही कुठेतरी मागणी पंतप्रधानांकडे मुख्यमंत्र्यांनी केली आहे। आणि या सर्व गोष्टींवरना उद्योगाला कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चालना मिळाली आहे हे सांगण्याचा प्रयत्नही मुख्यमंत्र्यांनी केली आहे। निश्चित हेमंत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधानांकडे प्रमुख मागण्या केलेल्या आहेत।